पुरंदर तालुक्यातील बहिरवाडी इथल्या नागरिकांचं 100% लसीकरण करण्यात आलंय। 100% कोरोना लसीकरण पूर्ण झालेला बहिरवाडी हे देशातील पहिलंच गाव आहे। पाहूयात यावरचा एक रिपोर्ट। बहिरवाडी गावाचं 100% लसीकरण। पूर्ण लसीकरण झालेलं देशातील पहिलं गाव। कोरोनाला रोखलं वेशीवर। हे आहे पुरंदर तालुक्यातील बहिरवाडी गाव। अवघे 540 लोकसंख्या असलेलं हे दुर्गम गाव। या गावानं कोरोनाला गावात शिरकाव करू दिला नाही। पहिल्यापासून हे गाव कोरोना मुक्त। आणि आता या गावाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय, तो म्हणजे या गावातील प्रत्येक व्यक्तीनं कोरोना लस घेतली आहे। गावाचं 100% लसीकरण झालंय। ग्रामीण संस्थेच्या माध्यमातून हे लसीकरण करण्यात आलंय। आम्ही 356 लोकांना, जे रहिवासी बहिरवाडीचे रहिवासी लोक आहेत, त्यांना 356 लोकांना आम्ही कोविशिल्डची पहिली डोस देऊन वॅक्सिनेट केलेला आहे। व त्याचप्रमाणे 142 मुलांना आम्ही फ्लू वॅक्सिन देऊन वॅक्सिनेट केला आहे। हा उपक्रम आम्ही 2 दिवसात राबवला होता। बहिरवाडी गाव हे 100% लसीकरण पूर्ण झालेलं देशातील पहिलं गाव ठरल्याचा दावा स्थानिक आमदारांनी केलाय। तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी या गावाचं कौतुक केलंय। त्यांनी पुरंदर तालुक्याच्या डोंगराळ भागाचं गाव हे निवडलं। या गावाचं नाव बहिरवाडी आहे आणि आज अशा एका बाजूला असलेल्या गावामध्ये लस पोचणं, औषधं पोचणं ही काही सोपी आणि साधी गोष्ट नाही। बहिरवाडी हे गाव मला वाटते पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि बहुत करून संपूर्ण देशामध्ये पहिलंच गाव असणारे, ज्याच्यामध्ये 18 ते पुढील सर्व वयोगटाच्या सर्व नागरिकांचं त्या ठिकाणी लसीकरणाचा पहिला टप्पा पूर्ण झालाय। पहिल्या दिवशी 18 वर्षांवरील नागरिकांना कोरोना लसीकरण करण्यात आलं, तर दुसऱ्या दिवशी 6 महिने ते 18 वर्षांपर्यंत मुलांना इन्फ्लुएन्झा लसीकरण करण्यात आलं। त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांनी होम टू होम जाऊन वॅक्सिनेशन करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला व हे गाव 100% लसीकरणयुक्त करण्यात आलेलं आहे। वस्तीवर कोरोनानं शिरकाव केला होता, मात्र बहिरवाडी गाव हे त्याला अपवाद ठरलं। या गावाची आता कोरोनामुक्त योजनेसाठी शिफारस पाठवण्यात येणार आहे। मंगेश कचरे, साम टीव्ही, बारामती।